नमस्कार, मी आकाश मंगलदास निकाळे, संचालक ए के अकॅडमी। आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। मी तुम्हाला स्पर्धा परीक्षामधील गणित हा विषय अतिशय सोप्या पद्धतीने शिकवणार आहे। आज आपण पाहणार आहे सरासरीमधील भाग 3। तीन संख्यांची सरासरी 50 आहे, त्यापैकी दुसरी संख्या पहिल्या संख्येपेक्षा 3 ने जास्त आहे, परंतु तिसऱ्या संख्येपेक्षा 9 ने लहान आहे, तर दुसरी संख्या सांगा, असं आपलं गणित आहे। तीन संख्यांची सरासरी किती आहे? 50 आहे, म्हणजे 3 × 50। 3 × 50 बरोबर किती? मग 3×5 = 15, म्हणजे 150। तीन संख्यांची सरासरी 50 आहे, तर मग त्याची एकूण बेरीज आहे 150। दुसरी संख्या पहिल्या संख्येपेक्षा 3 ने जास्त आहे, म्हणजे आता इथं घ्यायची पहिली संख्या एक्स, आता दुसरी संख्या पहिल्या संख्येपेक्षा 3 ने जास्त आहे, म्हणजे मग एक्स अधिक 3, व परंतु तिसऱ्या संख्येपेक्षा 9 ने लहान आहे, तर दुसरी संख्या सांगा। दुसऱ्या संख्येपेक्षा तिसरी संख्या 9 ने लहान आहे, तर मग आता या 3 मध्ये जर 9 मिळवले तर मग 12 होतात, म्हणजे मग एक्स अधिक 12। आता दुसरी संख्या, सॉरी, एक्स अधिक 12 तिसरी संख्या आहे, म्हणजे आता दुसरी संख्या तिसऱ्या संख्येपेक्षा 9 ने लहान आहे, बरोबर। आता आपली ही मांडणी झालेली आहे, तर आता आपण हे गणित सोडवणार आहे। हा पहिला एक्स, हा पहिला एक्स, हा दुसरा एक्स आणि हा तिसरा एक्स। आता एकूण किती एक्स झाले? 3x। 3x अधिक आता हे 3 आणि हे 12, एकूण किती? मग 12 आणि 3 किती होतात? 15, बरोबर हे 150। आता 3x बरोबर, 3x बरोबर, आता हे अधिक 15 तिकडे गेले तर वजा 15 होती, म्हणजे 150 वजा 15, ठीक आहे। आता या 150 मधून 15 गेले तर किती उरतात? 135 उरतात, म्हणून 3x बरोबर, 3x बरोबर मग 135। आता एक्स बरोबर 135 भागेला मग किती? 3। आता 3 × 12 उरला किती? 1। 3×5 = 15, म्हणजे एक्स बरोबर किती आलं? 45। आता आपलं एक्स बरोबर, परंतु आपल्याला दुसरी संख्या सांगा असं म्हटलेलं आहे प्रश्नात। दुसरी संख्या सांगा, म्हणजे आता हे पहिली, आता आपली पहिली संख्या आली, दुसरी संख्या किती आहे? एक्स अधिक 3 आहे, म्हणजे मग या 45 मध्ये 3 मिळवायचे, म्हणजे मग किती? 45 मध्ये 3 मिळवले किती होता? 48। मग 48 आपलं उत्तर आहे। क्रमवार, नैसर्गिक संख्या, समसंख्या, विषम संख्या आणि सारख्या फरक असणाऱ्या संख्यांची मधली संख्या हीच त्यांची सरासरी असते। आता पाच क्रमवार विषम संख्यांची सरासरी 57 आहे, त्यापैकी लहान संख्या कोणती सांगा। आता ही 57 आहे, ही मधली संख्या, म्हणजे ही सरासरी आहे 57, तर लहान संख्या सांगा याच्या अगोदरची। मग आता याच्या डावीकडे 2 संख्या आहेत आणि उजवीकडे 2 आहेत, एकूण 5 संख्या आहेत। त्याच्या अगोदरची आहे 1 × 55, त्याच्या अगोदरची आहे 1 × 53, मग लहान संख्या कोणती आहे? 53, हे आपलं उत्तर आहे। 5 क्रमवार समसंख्यांची सरासरी 54 आहे, तर त्यापैकी लहान व मोठ्या संख्यांची बेरीज किती? लहान व मोठ्या संख्येची बेरीज, आता हे 54 ही मधली संख्या आहे 54, आता इकडे 56 मोठी संख्या, आता याच्यानंतर 1 उजवीकडे 1 58, म्हणजे उजवीकडे 2 संख्या आहेत आणि डावीकडे 2 आहेत, आणि इकडे डावीकडे 2 आहेत। आता याच्या अगोदरची 1 लहान संख्या 50, त्याच्या अगोदर, सॉरी 50 नाही, 54च्या अगोदरची 52 आणि त्याच्यानंतरची आहे 50। आता 50 ही लहान संख्या आहे आणि 58 ही मोठी संख्या आहे, आता 50 आणि 58ची बेरीज करायची, 50 आणि 58ची बेरीज, लहान आणि मोठ्या संख्येची बेरीज सांगितलेली आहे। 88 5×5 = 10, म्हणजे आपलं उत्तर किती आलं? मग 108 हे आपलं उत्तर आहे। 5 क्रमवार समसंख्येची सरासरी 12 आहे, तर त्यापैकी लहान संख्या मोठ्या संख्येच्या कितीपट आहे, असं आपलं गणित आहे। आता ही क्रमवार समसंख्येची सरासरी 12 आहे, म्हणजे ही मधली संख्या आहे,
आता याच्यानंतर दोन संख्या आहेत म्हणजे 12 नंतर 14, 12 नंतरची समसंख्या कोणती आहे 14, त्याच्यानंतरची किती आहे 16, 12च्या अगोदरची 10, 10च्या अगोदरची 8। आता हे एकूण पाच संख्या झालेल्या आहेत आणि लहान संख्या मोठ्या संख्येच्या किती मोठ किती पट आहे असं आपलं गणित आहे। तर मग हे भागेला 8/16 करायचे, म्हणजे 8 × 1 = 8, 8 × 2 = 16, म्हणजे 1/2 आलं, म्हणजे किती पट आहे मग निमपट, निमपट आपलं उत्तर आहे। क्रमवार विषम संख्यांची बेरीज 5 क्रमवार विषम संख्येची बेरीज 95 आहे, तर त्यापैकी मोठी संख्या सांगा म्हणते। आता एकूण दिलेली आहे म्हणजे 95, आता या 95ला या 5 ने भागायचं, 5 × 1 = 5, 5 × 1 = 5 उरले किती याच्या 4, 9 × 5 = 4 उरले, 5 × 9 = 45 म्हणजे 19 आली इथं। तर त्यापैकी मोठी संख्या सांगा। आता 19 जी आहे ही सरासरी आहे, म्हणजे मधली संख्या आहे, मोठी संख्या विषम त्याच्यापेक्षा मोठी विषम संख्या 21 आणि त्याच्यानंतर जी 23 ही सर्वात मोठी संख्या विषम संख्या याच्यातली, हे आपलं उत्तर आहे। क्रमशः 1 ते 20 या अंकांची सरासरी सांगा। 1 ते 20 या अंकांची सरासरी म्हणजे 1 × 20/2, 20 × 1 = 21, 21/2 म्हणजे किती। आता या 21ला जर 2 ने भागितलं भाग दिला तर 10.5 हे आपलं उत्तर आहे। 8 वर्षापूर्वी झालेल्या लग्नाच्या वेळी पती व पत्नी यांच्या वयांची सरासरी 22 वर्ष होती, आज पती पत्नी व त्यांचा मुलगा यांच्या वयांची सरासरी 21 वर्ष आहे, तर आज मुलांचे वय किती असेल ते सांगा। पती पत्नी हे दोघंजण आहेत, दोघंजण आहेत आणि त्यांच्या वयाची सरासरी 22 आहे, म्हणजे 2 × 22 याचा गुणाकार किती होतो, 22 × 44। 8 वर्षापूर्वी झालेल्या लग्नाच्या वेळी म्हणजे हे दोन व्यक्ती आहेत आणि 8 वर्षापूर्वी म्हणजे 2 × 8 = 8, 8 × 2 = 16। आता हे 44 आणि 16ची बेरीज करायची आपल्याला, 4 × 6 = 10, 7 चाला 1 × 2 = 2, 4 × 2 = 6, 60। आता त्याच्यानंतर काय म्हणते, आज पती पत्नी व त्यांचा मुलगा यांच्या वयांची सरासरी 21 वर्ष आहे, तर आज मुलांचे वय किती असेल। पती पत्नी मुलगा हे किती जण आहेत, आता एकूण 3 जण आहेत, मग 3 × किती, त्यांच्या वयाची सरासरी किती आहे 21, मग 3 × 1 = 3, 3 × 2 = 6। आता यांच्या वयाची बेरीज झाली एकूण 63, 63 + 60, मग 63 मधून 60 गेले किती उरतात, 3 उरतात, मग त्या मुलाचं वय किती आहे मग 3, हे आपलं उत्तर आहे। एका वर्गातील 150 विद्यार्थ्यांची सरासरी वजन 60 किलोग्राम आहे, त्यापैकी मुलांचे वजन सरासरी 70 असून मुलींचे सरासरी वजन 55 आहे, म्हणून त्या वर्गातील मुलांची संख्या किती, अशा प्रकारचं गणित आहे। 150 विद्यार्थ्यांची सरासरी वजन किती आहे मग, 150 विद्यार्थ्यांचे सरासरी वजन म्हणजे 150 × 60 बरोबर, त्यापैकी मुलांचे वजन सरासरी 70 असून म्हणजे 70x अधिक मुलींचे सरासरी वजन किती आहे 55 म्हणजे मग 55x कंसात 150 वजा x। अशा प्रकारे मांडणी करून घ्यायची गणिताची। त्याच्यानंतर आता 150 × 60 करायचं, 15 × 90, 15 × 90 आणि हे 2 0 हे झाले 9000। आता हे 70x जसेच्या तसे अधिक, आता या 55x ना कंसातील संख्येला गुणायचं, 15 × 5 = 75, 7 15 × 75 = 7 = 82 आणि हा 0। आता 55x × x म्हणजे किती, 55x होती, मग अशा प्रकारे मांडणी झाली। आता हे उजवीकडचे अधिक 8250 हे डावीकडे येतील तर ते वजा होतील, मग आता 9000
9,000 वजा 8,250 बरोबर। आता 70x वजा 55x, 70x वजा 55x ठीक है। आता याच्यानंतर आपण पुढे गणित पाहणार आहे। आता 9,000 मधून 8,250 गेले तर किती उरतात, 750 उरतात बरोबर। 70x मधून 55x गेले तर किती उरतात, 15x उरतात। आता 750 बरोबर 15x, आता पुढे गणित पाहणार आहे आपण। आता हे 15 जे आहे त्याला भागेला जातील, म्हणजे 750 भागेला 15 इथं बरोबर समजा एक्स, 15 × 15, 15×5 = 75 मग हे 5 आणि ह्या 0 म्हणजे एक्स बरोबर किती आलं मग, 50 हे आपलं उत्तर आहे।